हाय फ्रेंड्स, सुमन स्मार्ट किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे। आज आपण इथं आमरस बनवण्याचे दोन वेगवेगळ्या पद्धती बघणार आहे। चला मग आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया। इथं मी 1 किलो आंबे घेतलेले आहेत, हापूस आंबे तुम्ही बघू शकता। हा बघा नॅचरली पिकलेले आंबे कसं ओळखायचं म्हणजे याचा देठाकडचा भाग असतो ना तो टणक असतो, बघू शकता तुम्ही या प्रकारे। आणि याचा कलर सुद्धा एकसारखा असतो म्हणजे हा नॅचरल पिकलेला असतो आणि याचा वास सुद्धा खूप छान दरवळत असतो, त्यामुळे आपल्याला हा नैसर्गिकरित्याने पिकलेला आहे हा समजून येतो। आता मी हे आंबे स्वच्छ धुवून घेते। आता मी इथं आंब्याचं देठाचा भाग कापून घेत आहे। हा आंबा घेताना ना वास सुद्धा घेऊन बघायचं म्हणजे आंबा कितपत गोड आहे आणि कितपत पिकलेला आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात येतं। आता मी ह्याचे फोड्या करून घेते आंब्याचे। असं फोडी केल्यामुळे ना आपल्याला आंब्याचा पूर्णपणे गर मिळतो। आता मी इथं एक टोप घेतलेला आहे, टोपामध्ये पुरणाची चाळणी ठेवलेली आहे। आता मी इथं आंब्याचा एक काप घेतलेला आहे, बघू शकता। आणि ह्याला असं आपण कट मारून घेऊया म्हणजे ह्याचे छान असे टूप्स निघतात आणि इथं आपला पूर्ण आंब्याचा गर मिळतो। आता बघा इथं मी चमचा घेतलेला आहे, चमच्याच्या सहाय्याने मी याचं सगळं पूर्ण गर काढून घेत आहे। आता मी याच प्रकारे सगळं आंब्याचं गर काढून घेते। जर तुम्हाला हा प्रकार आवड वाटत असेल तर मी पुढे अजून एक ट्रिक दिलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा। आता मी कोळी घेतलेला आहे इथं। आता कोळीचं सगळं आपण गर काढून घेऊया। इथं मी चाकूने गर काढून घेत आहे कारण माझ्या चाकूला जास्त धार नाही आहे म्हणून। जर तुमच्या चाकूला जास्त धार असेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊ शकता, नाहीतर अन्यथा हाताला चाकू लागू शकतो। इथं मी मॅशर घेतलेला आहे। आता आपण ह्याच्याने हे मॅश करून घेऊया। खूप जणांना ना मिक्सरमधलं ना आमरस आवडत नाही आहे, ही माझी ट्रिक वापरलात तर तुमचा आमरस नक्कीच तुम्हाला आवडेल। अजून एक पद्धत दाखवणार आहे मी, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा। आता इथं आपलं मॅशरने झालेलं आहे। आता मी इथं तुम्हाला दुसरी पद्धत दाखवणार आहे, त्यासाठी मी दुसरा आंबा घेतलेला आहे, बघू शकता। ह्याचासुद्धा मी वरचा टोक काढून घेत आहे आणि इथं मी चाकू घेतलेले आहे, चाकूच्या सहाय्याने याचं पूर्ण वरचं साल आहे ना ते काढून घेत आहे, बघू शकता तुम्ही या प्रकारे। पूर्ण आंब्याचं साल आपल्याला ह्याच प्रकारे काढून घ्यायचं आहे। इथं माझं पूर्ण आंब्याचं साल काढून झालेलं आहे। आता आपण हे ना कोळी सकटच आंबा ह्याच्यावरती खिसून घेऊया पूर्ण यंत्रावरती, बघू शकता तुम्ही या प्रकारे। काही वेळा आंब्यामध्ये ना शिरा असतात ना ते सुद्धा आपल्या हे गाळणीमध्ये वरच राहतात। असं केल्यामुळे ना आपला आंब्याचा रस आहे ना तो छान असा स्मूथ तयार होतो, बघू शकता। इथं माझं पूर्ण आंब्याचं गर खिसून झालेलं आहे। जे आपण आमरस करून राहिलेले कोळी आहेत ना त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून हे आमरस आहे ना थोडंसं पातळ करून घेत आहे। जर इथे तुम्हाला पाणी टाकायचं की दूध टाकायचं हे तुमच्यावरती पूर्णतः तुमची चॉईस असते। जे काही आंब्याचं एक्स्ट्राचं गर आहे ना अशा प्रकारे आपण सोडून काढून घेऊया। हे पाणीसुद्धा मी ह्याच चाळणीमध्येच गाळून घेते कारण जे काही एक्स्ट्राचे ह्याच्यामध्ये शिरा असतील आंब्याचे ते सुद्धा गाळून निघतील आणि आपला छान असा स्मूथ असा आपला इथं आमरस तयार होतो, बघू शकता। इथं मी चमच्याने सगळं पूर्ण गाळून काढलेलं आहे। पूर्ण इथं गर माझं गाळून झालेलं आहे। जे पण चाळणीला सुद्धा एक्स्ट्राचं गर लागलेलं आहे ते सुद्धा आपण चमच्याच्या सहाय्याने काढून घेऊया। तुम्ही बघू शकता इथं आपला आता स्मूथ असा आंब्याचा रस काढून झालेला आहे। आता मी याच्यामध्ये 3 चमचे पिठी साखर टाकून घेत आहे। तुमचा आंबा कितपत गोड आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकू शकता। पिठी साखर टाकायचं कारण म्हणजे हा आंब्याच्या रसमध्ये ना लगेच वितळतो। आता आपण हे मिक्स करून घेऊया। आता मी ह्याच्यामध्ये ना पाव चमचा मीठ टाकत आहे। मीठ टाकायचं कारण म्हणजे आंबा कधी कधी ना वात्रट असतो, त्यामुळे ह्याच्यामध्ये मीठ टाकल्यानंतर ह्याची चव बॅलन्स होते आणि आपला आंब्याचा रस आहे ना तो टेस्ट छान येतो। आता मीठ टाकल्यानंतर आपण ह्याला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया। बघू शकतात आपला इथं किती छान असा स्मूथ आणि दाटसर आपला इथं आमरस तयार झालेला आहे। हा आमरस तुम्ही फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवून मग तुम्ही सर्व करू शकता किंवा असं सुद्धा तुम्ही खाल्ल्यानंतर छानच लागतो। आजची आमरस बनवण्याची ट्रिक तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आवडल्यास तर रेसिपी शेअर करायला विसरू नका। परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय।